Welcome in the SD tutorial, A Learner Forever. Now we will be going to continue our series 2 of the sensor and actuator, that is LM35 another one sensor. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील एका व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, त्यामध्ये आपण थर्मिस्टर बद्दल माहिती बघितली होती. आज आपण टेम्परेचर सेन्सर मधला पार्ट नंबर 2 मध्ये आपण LM35 बद्दल बोलणार आहोत. LM35 हा लिनियर मोनोलिथिक एक IC अवेलेबल आहे, जो की या पद्धतीने आपल्याला दिसतो. या ठिकाणी तुम्ही 5 व्होल्ट पहिल्या पिन, हा दिस इज द 3 पिन IC. हा 3 पिनचा IC आहे. पिन नंबर 1 हे सप्लाय व्होल्टेज असते, पिन नंबर 3 ही ग्राउंड असते आणि पिन नंबर 4 हे तुमचं आउटपुट असतं. ठीक आहे. तर LM35 हा एक पॅसिव्ह टाइपचा टेम्परेचर सेन्सर आहे. Okay, it's seen the forward biasing voltage of the PN junction diode and the transistor change with the temperature. The sensor are used the property of the doping semiconductor diode or the transistor are called the solid state sensor. LM35 is one of the frequently used of temperature sensor. It integrated with the solid state analog temperature sensing whose output change according to the surrounding it. It is the temperature sensing and convert into the electrical quantity of voltage. It can be used for the range -50 to the 150 degree Celsius. Okay. LM35 हा काय विद्यार्थी मित्रांनो, एक टेम्परेचर सेन्सर आहे, जो की टेम्परेचर सेन्स करून आउटपुट काय देणार आहे, व्होल्टेज देणार आहे. 1 डिग्री व्होल्टेज जर डिग्री सेल्सिअस जर चेंज झालं तर आउटपुटला 10 मिली व्होल्ट चेंज तो दाखवत असतो पर डिग्री सेल्सिअस. जर समजा 2 डिग्री असेल तर 20 मिली व्होल्ट दाखवेल. जर समजा 10 डिग्री असेल तर 100 मिली व्होल्ट आपल्याला आउटपुटचं व्होल्टेज चेंज होताना तो दाखवेल. म्हणजे काय, LM35 हा लिनियर टाइपचा टेम्परेचर सेन्सर आहे. In the IC, it required this regulated supply 4 to 20 व्होल्ट. या ठिकाणी आपण 4 व्होल्ट ते 20 व्होल्ट पर्यंत आपण याला सप्लाय देऊ शकतोय. प्रॉब्ली आपण 5 व्होल्ट सप्लाय देत असतो. ठीक आहे. The relation of the output voltage and the temperature is that output voltage is equal to 10 millivolt multiplied by temperature degree Celsius. म्हणजे 25 डिग्री असेल तर मल्टिप्लाय बाय 10 करा, म्हणजे आन्सर किती येईल, 250 मिली व्होल्ट आपलं आन्सर येणार आहे. ठीक आहे, पर डिग्री सेल्सिअस. ठीक आहे. विच आर द फीचर्स ऑफ LM35. सगळ्यात पहिले LM35 ची रेंज आहे. LM35 हा टेम्परेचर 50 डिग्री ते 150 डिग्री पर्यंत तो मोजू शकतोय. -50 डिग्री ॲक्च्युअली ते -50 डिग्री ते +50 डिग्री सेल्सिअस. Operating temperature range is a 4 to 20 volt, but typically we provide the 5 volt. Its linear scale is the 10 millivolt. Then accuracy is plus minus 0.5 per degree Celsius. It is a low cost temperature sensor, can easily interact with the controlling system. हे काय आहे, स्मॉल अँड हेन्स इट इज सुटेबल फॉर द रिमोट ॲप्लिकेशन. हा एकदम छोटासा टेम्परेचर सेन्सर आहे, जो की रिमोट ॲप्लिकेशनसाठी आपण यूज करू शकतोय. याचं जे आउटपुट हे डायरेक्टली डिग्री सेल्सिअसमध्ये असतं. व्हॉट आर द ॲप्लिकेशन ऑफ LM35. मग LM35 कुठं कुठं वापरायचं विद्यार्थी मित्रांनो, टू फॉर मेजर द टेम्परेचर ऑफ पर्टिक्युलर इन्व्हायरमेंट. एखाद्या इन्व्हायरमेंटचं टेम्परेचर जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर त्या ठिकाणी आपण वापरू शकतोय. फॉर प्रोव्हाइडिंग द थर्मल शटडाऊन ऑफ अ सर्किट और कॉम्पोनंट. फॉर मॉनिटरिंग द बॅटरी टेम्परेचर. फॉर मेजर द टेम्परेचर फॉर द हाय व्होल्टेज AC ॲप्लिकेशन. आपण हाय व्होल्टेज ॲप्लिकेशनसाठी वापरू शकतोय. मोबाईल बॅटरी टेम्परेचरसाठी आपण यूज मोबाईलच्या बॅटरी टेम्परेचर टू मॉनिटरिंग द बॅटरी टेम्परेचर. एखाद्या बॅटरीचं टेम्परेचर सुद्धा आपण याच्याने आपण मॉनिटर करू शकतोय. ओके. प्रोव्हाइडिंग द थर्मल शटडाऊन ऑफ द सर्किट कंपोनंट. जर समजा एखाद्या ठिकाणी जास्त हिटिंग झाल्यानंतरून ती सिस्टीम डॅमेज होऊ शकते, तर या ठिकाणी काय होणार आहे, ॲटो कट ऑफ व्हायला पाहिजे सिस्टीम. म्हणजे काय, द थर्मल शटडाऊन सर्किट इन द वी यूज द LM35. त्याच पद्धतीने इन्व्हायरमेंटचं टेम्परेचर मोजण्यासाठी आपण हे LM35 यूज करू शकतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण LM35 बद्दल माहिती बघितली आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत ऑप्टिकल सेन्सर, दॅट इज LDR. थँक यू सो मच.